नमस्कार गावाला. आमची एक शॉर्ट ट्रिप होती कोकण वेंगुर्ल्यातली. ती आटपून आता आम्ही मुंबईत चाललो. ड्रायव्हिंग सीटला स्वतः मालक बाबी कलिंगन आणि पाठी 2 बोजा आमचे. आता जे आम्ही रस्ता धरलो तो असा आमचं जगातल्या आश्चर्यापैकी एक रस्ता, तो म्हणजे आमचं मुंबई गोवा हायवे. सगळे युट्यूबर सांगतात मुंबई गोवा हायवे आता भारी झालो म्हणून. येताना आम्ही रात्री ह्याच रस्त्याने नेलो. ह्यो रस्तो अरे तो गुवाहाटीत येताना आम्ही ह्याच रस्त्याने नेलो, पण रात्रीचे असल्यामुळे काही व्हिडिओ काय नाही. आणि माझं व्हिडिओग्राफर निघलो त्याच्यामुळे काय जास्त काय करू गावाक नाही. पण आता दिवसाचा टाईम आहे, तर आज बघूचं आमचं जाताना नक्की रस्त्याची हालत काय आहे. आता आम्ही येलो राजापूरपर्यंत आमचा रस्ता तो बरं गावलो. आता ह्याच्या पुढे हालत खराब आहे रस्त्याची. आणि सगळे युट्यूबर सांगतात रस्तो एकदम भारी झाला म्हणून. आता बघूचा कसं रस्तो गावतं. आणि हे एक्सपिरियन्स दिलेले आहेत आपला प्रवीण कोंडुरकर. बोला साहेब. त्यांची दातकेळी बसली म्हणतात. रस्त्याची कंडिशन एकदा बघून घ्या. नमस्कार गावाला नो. आता आमचा प्रवास चालला कुडाळतनं मुंबईपर्यंत. आम्ही कुडाळतनं सकाळी सुटलो 7:30 वाजता. 7:30 वाजल्यापासून आता वाजले बरोबर 11:15. 11:15 आम्ही असो आता लांजाच्या पुढे. आणि सगळे युट्यूबर्स जे असत एकतर पैसे घेऊन बोलतात आपल्या रस्त्याबद्दल, असं माझा ठाम मत आहे. आणि आता गावात यायच्या आधी खूप जणांची यूट्यूब वगैरे बघलं, FB पोस्ट वगैरे बघले, तर सगळे सांगतात रस्तो भारी आहे, ऐसून मस्त झालो, तैसून मस्त झालो. आणि खरा जर मुळात बघला येऊन तर रस्त्याची इतकी 3 ते 7-12 वाजलेले काही विचारू नका. गाडीचं कुळकुळ एकदम. आणि डायव्हर्शन ह्या कोणात काय समजणार नाही. गाडी खायच्या दोन्ही लेनमधनं गाडी चालतात वाकडे तिकडे. कोणाक काय त्याचा त्यांना घेणार नाही. रस्त्यात जर डिवायडर नाही, असं जर पट्टो नाही, जवळ पट्टो जो असता तो पण नाही, त्याच्यामुळे रस्त्याचा अंदाजच येणार नाही. दुसरी गोष्ट रस्त्याची साईड पट्टी ते काही एक डिवायडर लागतं ह्याच्यासाठी की गाडी बाहेर जाऊ नये म्हणून. तो डिवायडरच नाही. आणि जवळजवळ नाही म्हटलं तरी 2-3 फूट ते सर खड्डो म्हणजे 2-3 फुटाचं त्या सिमेंट घालून ठेवायला आता. गाडी त्यावर एक जर कलांडली तर गाडीवर लोक परत वरती रस्त्यावर येऊ शकणार नाही, तो आडीच जातो. या रस्त्यावरून येऊच असत तर तुमका फ्री गावणाऱ्या गोष्टी, एक म्हणजे गाडीचा सत्यानाश, दुसरा म्हणजे तुमचा ज्या रस्त्याची जी हालत असा ती बघून असं वाटतं तुमचं खरं काय वाईट बरा होऊ शकता. इतकी डेंजर परिस्थिती आहे रस्त्याची. आणि रस्त्याचं आता त्याचं काम चालू आहे रस्त्याचं, त्या बघून असं वाटतं गेली 17 वर्षाचा काय केलं नाही तर आणखीन पुढे 17-20 वर्ष जरी चालला तरी काय रस्ता आपलं पुरं जाईल असं काय वाटणार नाही. इतकी रस्त्याची सध्याची डेंजर परिस्थिती आहे. आता या रस्त्याचं काम चालू केल्यापासून किती पावसाळे गेले, किती गणपती गेले आणि कितक्या काय झाला. माझ्या मनाचं असा की ह्या रस्त्याच्या कामावरून जर आपलं कोकणी माणूस जर सुखी असा ह्या काम बघून त्यांना जर वाटतं या काम जरा तर भारी आहे, तर मग आपल्या राजकारणी लोकांचं काय चुकणार नाही, ते बरोबर असत. कारण जर ह्या रस्त्याच्या कामावर जर आपले कोकणी माणूस बोलत असा तर त्यांची गत अशी झाली तसं काय अर्ध्या अळकुंडान ते ओके झाले. म्हणजे काय म्हणा की आपली अर्ध्या अळकुंडान पिवळा त्यातली गत झाली. म्हणजे ना धड रस्तो असा ना जुनं रस्तो तो बरोबर वाटायला लागलो आता ह्या रस्त्याकडे बघून. इतकी 3rd क्लास काम केलेला आहे रस्त्याचा. डिवायडर दाखवायचं, हे डिवायडर बघा. याच्या डिवायडरला खय तुमका डिवायडरच दिसणार नाही. जर गाडी एखाद्या टायमा खालती जर गेली तर तो बिचारा कसं काय वरती येतो गाडी घेऊन, बरं तो पासलं उडावतो. आपलं कोकणी माणूस ह्याचा कोकणी माणूस जो काय बोलणार नाही त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहोत. कोणा काय पडलेला नाही. आपले जे राजकीय नेते आहोत ते आपल्या कामात मस्तपैकी सुस्त असत.
वाटतं ह्या रस्त्याचा फायदा फक्त ठेकेदार आणि आमचे जे राजकीय आमदार खासदार जे कोण आपले नेते असतात त्यांकाच झालेलो आहे. बाकी आपल्या प्रवाशांका तर याचा काय उपयोगच नाही अजूनपर्यंत. त्यांना याचं धक्के खायचं जेवचं असं. आता परत गणपती येऊचो येलो. आता रेल्वेची तिकटा काढूची तर ती तिकटाचं काय दरवर्षा वर्ल्ड रेकॉर्डच चालू आहे. 2 मिनिटात 60 सेकंदात सगळे तिकिटी बुक. त्याच्याकडे कोणाचं कोणाचंच लक्ष नाही. ते तिकटी बुक जातं. रस्त्याने येऊचं म्हटलं तर रस्त्याची ही हालत. वरसून जाऊचं म्हटलं तर टोलाची हालत. वरसून टोल फ्री करतात. पण फ्री केल्यावर सुद्धा प्रत्येक टोलावर भांडणं करून पुढे जावचं लागतं. तेव्हा तर ते काहीतरी पाठ येतं. मला वाटतं कोकणी माणसाच्या आयुष्यातला हा संकट असा ते मला वाटतं नाही या जन्मात तरी पुरा जायचं असं. हे रस्त्याची हालत जरा बघा काय हालत झाली या रस्त्याची. आणि काय म्हणा नाही लोक सांगतात की रस्तो भारी झालो भारी झालो. जितक्या केलं त्याच्यात आपण बरा मनाचा हा काय बाकीच्या गोष्टीत आपण लक्षच द्यायचो नाही. आणि सांगायची गोष्ट अशी आहे की जर ह्यो मुंबई गोवा महामार्ग जर आपण म्हणतोय का तर तो कसं होयो. ह्याच्या पासून कामात घेतलेलो समृद्धी महामार्ग जो चाललो मुंबईतनं नागपूरला त्या रस्त्याची परिस्थिती काय सुंदर असा. आणि आपलं जो कोकणात जाणारं आपलं मुंबई गोवा हायवे जो हायवे नाही का तो माका तर असं वाटतं साधं रस्तो जो आहे हायवे खेका म्हणतात आणि रस्तो खेका म्हणतात ह्याच काय यांका गणित समजाक नाही. एकंदरीत आपल्या रस्तो करण्यासाठी जी इच्छाशक्ती लागतात तिथं एक सरकारची इच्छाशक्ती नाही नाहीतर मग त्या कॉन्ट्रॅक्टरची तरी इच्छाशक्ती नाही. अशी परिस्थिती आहे. रस्त्याक इतकी वळणं असत जसं रस्तो एकदम सुसाट करू तसं त्यांच्यानी वळणं असत तशी ठेवलेली आहोत. जुनं रस्तो जसं होतो तसंच रस्तो हा फक्त त्याच्यावर सिमेंट घातल्याने आणि काम करतं. इतकी भयानक परिस्थिती आहे रस्त्याची. डायव्हर्शन तर इतकी खतरनाक दिल्याने काय तर समजणं पण नाही डायव्हर्शन काय पुढे असा काय नाही. बरं गाडी जसं सिमेंटचं रस्तो सरता तसं गाडीची आपटता ती विचारू नका तुम्ही. किती स्लो करा गाडी आपटाकच होईल सर. मग वाटतं जे युट्यूबर आणि येतात गावात त्यांचे मग वाटतं बाईक असा होय त्यांचे 2 व्हीलर असा होय त्याच्यामुळे त्यांना केलेल्या रस्त्यात समाधान असा. नाहीतर ह्यो रस्तो माका वाटलं नाही आपल्या 4 व्हीलरच्या लायकीचं असं असं. आपलं कोकणी माणूस समृद्ध होऊची वाटच बघतलो आणि ती वाट बघूक लागणारे आपलेच लोक असत आपलेच राजकारणी असत. बघूया बाकी तुम्ही विचार करा तुमचं कसं वाटतं आता. आणि खास आमची या रस्त्याच्या अपडेटसाठीच ही खास आम्ही या रस्त्यावरून येऊचा ठरवलेला. नक्की काय परिस्थिती आहे त्या रस्त्याची हालत एकदम बेकार. खास नाही ना काय लागा काय ला आताच माझ्या म्हणण्यानुसार टोलचं काम बघा किती सुंदर एकदम भारी करून टाकले. आणि टोल नाके टोल घेऊच्यासाठी झकासमध्ये तयार असत फक्त रस्तेच बरे नाही होत. आता आम्ही येलो साधारण लोट्यापर्यंत आम्ही आता जोग थांबलो. रस्तो तर सिमेंटचा असा पुढे बऱ्यापैकी असं बरो हा तसं काय वाईट नाही रस्तो. पण जा काय पाठी गावला आमका त्याच्यापेक्षा तरी बरो. पण पाठचा रस्तो खूपच खराब आहे. रस्त्यावर एक प्रॉब्लेम असो हा रस्त्यावर खरंच सावली नाही. रस्त्यावर बघतात तुम्ही तर भरपूर निंबार दिसतं तुमचं गैर एक झाड नाही दिसणार किंवा कायच नाही. सगळी झाडं कापून टाकलेली आहोत. तर ह्याची एक सोय जाऊ होई झाडांची जेणेकरून झाडं अशी लावणे जेणेकरून सावली राहावं होई. दुसरी गोष्ट म्हणजे टोल नाके यांचं काम जवळजवळ 90% काम झालेलं. रस्त्याचं काम रगडून टोल नाक्यांचं काम ओकेमध्ये झालेलं.
दुसरी गोष्ट, आता वाटेत येताना बघलं तर सावर डॅम ब्रिजच नाही आहे. हे आत्ता आमच्या डोळ्यासमोर एक इन्सिडेंट घडलो. तो म्हणजे माझ्या पुढे एक हॅरियरवाला चालला होतो. हॅरियरवाल्यानं अक्षरशः त्या बाईकवाल्या उडायचा वाचतो, कारण तो बाईकवाला अचानक आतमध्ये गेलो. त्याचा ब्रिज नसल्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. सावर डॅम एक ब्रिजचं काम करणं खूप गरजेचं. आता काम पुढे करतले, त्या काम पुढे करू घेतले तेव्हा तर मग त्या सरकार ह्या विषय ते विषय ते सगळे झाले. तर आता केला असता खूप बरा होता. त्यानंतर चिपळूणला जर ब्रिज पडला तरी सर माका असं वाटतं, नाशिकला एक ब्रिज आहे जो नाशिक सिटी मुंबईवरनं गेल्यानंतर नाशिक सिटीच्या वरनं डायरेक्ट तो साधारण एक 8-10 किलोमीटरचा ब्रिज आहे. तो डायरेक्ट नाशिकच्या शहराच्या बाहेर फेकता. तसं ते चिपळूणमध्ये होणं गरजेचं आहे, कारण चिपळूणचा डिस्टन्स असा तर नाही म्हटलं तरी 5 ते 6 किलोमीटरचा डिस्टन्स आहे मधला. डायरेक्ट बाहेर जाणारा रस्तो होया, त्याचं ब्रिज होया. आता रोलो विषय, मध्यंतरी घाटात पोलीस गाडी अडवतात. आमचा पण हात दाखवला नाही, पण आमची प्रायव्हेट असल्यामुळे सोडलं. आणि माझ्या पाठी 2-3 ट्रॅव्हलर्स होते, 2-3 स्विफ्ट डिझायर आणि काही असे बारीक सारीक गाडी होते जे टुरिस्टचे होते. पोलीस त्यांना थांबून त्यांच्याकडे लायसन पेपर ह्या आता काय काय मागतो. ते काय माका अनुभव असतो, आम्ही खूप वेळा थांबलो. पण जसे पोलीस गाडीचे पेपर मागतो किंवा गाडीचा त्रास देतो आणि पोलीस ज्या जागेवर उभे होते त्याच्या रस्त्याची पुरी विल्हेवाट लागलेली होती. कारण पोलीस खरंच थांबतात तिथे, कारण त्यांना माहिती आहे गाडी स्लो जातो, अगदी मोक्याच्या जागेवर थांबतो. तर माझी अशी विनंती आहे की पोलीस जर थांबून गाडीचे पेपर विचारतात तर त्यांच्यानी ते एकदा त्या ड्रायव्हरला ना रस्त्याबद्दल पण विचारूचा की रस्त्याबद्दल तुमचं काय वाटतं. कारण रस्त्याची पाठीचं इतकी हालत बेकार आहे ना, काही विचारू नका. गाडी चढण्याच्या लायकीचा रस्तोच नाही राहावा का. आता ह्याच्या पुढचं काय असं तर आपण बघूया. आता साधारण चिपळूणपासून रस्ता चालू झालो तो इथपर्यंत आमचा लोटेपर्यंत बरं गावलेलो आहे. त्याच्या पुढचं अपडेट आपण बघूया, चालू ठेवूया.